नागपूरहून मुंबईकडे निघालो तेव्हा सकाळचे 9:30 वाजले होते. टोकाचं ऊन पडत होतं, पण मनात वेगळाच आनंद होता. गाडी नुकतीच घेतली होती आणि लांब पल्ल्याच्या ड्राईव्ह करण्याची जी वर्षानुवर्षे इच्छा मनात होती ती आज पूर्ण होणार होती. महामार्गावरचा स्वच्छ रस्ता, हवेतला गार वारा आणि रेडिओवर लागलेला आवडता गाण्यांचा प्लेलिस्ट, सगळं काही जणू एखाद्या जाहिरातीतल्यासारखं परफेक्ट जुळून आलं होतं. पहिले 2 तास अगदी स्वर्गासारखे गेले. समोरच्या रस्त्यावरून ट्रक, बसेस, लहान कार्स झपाट्याने पुढे सरकत होत्या. अधूनमधून एखादं पेट्रोल पंपचं बोर्ड, एखादं छोटंसं गाव, पण मन मात्र महामार्गावरच्या प्रवासात हरवलं होतं. दुपारी 12 वाजता मात्र सर्व चित्र बदललं. चंद्रपूरच्या पुढे कुठेतरी अचानक प्रचंड ट्रॅफिक लागला. गाड्यांची रांग दृष्टीच्या टोकापर्यंत पसरली होती. इंजिनचा आवाज, ट्रकच्या हॉर्नचा कर्कश आवाज आणि उन्हात तळपणारा डांबर यामुळे मन चिडचिडायला लागलं होतं. शेजारच्या ड्रायव्हरकडून ऐकलं, पुढे कुठेतरी भयंकर अपघात झालाय. पेट्रोलचा काटा हळूहळू खाली सरकत होता. मोबाईलचं नेटवर्क कधी येतंय तर कधी नाही. तेवढ्यात गुगल मॅप्स उघडलं तर स्क्रीनवर बाजूला हिरव्या रंगाचा एक छोटा रस्ता दिसला. त्यावर छोटा शॉर्टकट. मनात पटकन विचार आला, लोक जेवढा वेळ या रांगेत अडकलेले असतील तेवढ्यात मी पुढे निघून जाईल. गाडी हळूवार वळवली. पहिल्या 5 मिनिटात मला जाणवलं हा रस्ता मुख्य रस्त्यापेक्षा खूपच अरुंद. दोन्ही बाजूला उंच व दाट झाडं, त्यांच्या पानांची सळसळ जणू कानाजवळच घडत होती. सुरुवातीला मला मजा वाटली. सावल्या, थंडगार वारा, अधूनमधून झाडांवरून खाली पडणारी पानं, ते दृश्य फारच सुंदर दिसत होतं. पण हळूहळू वाऱ्यात एक ओलसरपणा जाणवू लागला. त्यात एक विचित्र गंध, जणू जुन्या मातीचा आणि वाळलेल्या पानांचा आणि कधीकधी कुजलेल्या वस्तूचा सुद्धा. खिडकी थोडी उघडली तर तो वास आणखीनच तीव्र झाला. रस्त्यावर फार गाड्या नव्हत्या. कधीतरी एखादा ट्रक मागून भरधाव निघून जायचा, पण लवकरच नजरेआड व्हायचा. गावं मागे पडली. आता फक्त जंगल होतं. दुपार सरत चालली होती आणि तेव्हाच दूरवर काहीतरी उभं दिसलं. सुरुवातीला वाटलं एखादं झाड किंवा बोंधा, पण जसं जसं जवळ गेलो तसं तसं जाणवू लागलं हा मानवी आकार आहे. अंगावर जुनाट मातीने माखलेले कपडे, चेहरा मात्र धुक्याच्या सावलीत दडलेला. मी गाडीचा वेग कमी केला, पण पुढच्या क्षणी ती आकृती अचानक नाहीशी झाली. हो, अक्षरशः पापणी लवायच्या आत. बहुतेक डोकं गरम झालंय. मी स्वतःशीच पुटपुटलो आणि गाडी पुढे चालवली. 15 मिनिटांनी रस्त्याच्या कडेला एक मोडकळीस आलेली बस दिसली. खिडक्या फुटलेल्या, रंग उडालेला, दार अर्धवट उघडं. शेजारीच एक गंजलेला लोखंडी फलक, त्यावरची अक्षरं जवळजवळ पुसट झालेली. जुनी अपघातग्रस्त बस असेल असा विचार मनात आला आणि मी पुढे गेलो. 20-25 मिनिटांनी GPS अचानक गोंधळायला लागलं. रिकॅल्क्युलेटिंग असा आवाज सतत. रस्ता तसाच, झाडंही तशीच, हवेतला वासही तसाच. आणि मग पुन्हा तीच मोडकळीस आलेली बस आणि तोच फलक. हात गार झाले. हे कसं शक्य आहे? मी रस्ता भटकलोय की काय? मी गाडी वळवली आणि दुसऱ्या दिशेने गेलो. सूर्य कलायला लागला होता. सावल्या लांब होऊ लागल्या. पण 20-25 मिनिटांनी पुन्हा तीच बस. यावेळी बसच्या मागे तीच सावलीसारखी आकृती, चेहरा अजूनही धोक्यात. मी रिअरव्ह्यू मिररमध्ये पाहिलं आणि काहीच नाही. पुढे पाहिलं तर आकृती थोडी जवळ आली होती. मी गाडीचा वेग वाढवला. संध्याकाळ झाली होती. जंगलाचा अंधार घट्ट होऊ लागला. हेडलाईट्समध्ये धुकं चमकत होतं. जणू पांढऱ्या भिंतीतून गाडी जात आहे. मोबाईलचं नेटवर्कही पूर्णपणे गायब झालं होतं. आणि अचानक गाडीने जोरात झटका दिला. इंजिन बंद.
पेट्रोल कमी होतं, पण एवढ्यात संपणार नव्हतं. मी गाडी बाहेर पडलो. थंड हवा अंगावर आली, पण तिच्यात एक अस्वस्थ कुजबूज जाणवत होती. जणू वाऱ्यात कुणीतरी काहीतरी बोलत होतं. समोर तीच बस, पण यावेळी तिच्या आतून हलक्या हसण्याचा आवाज येऊ लागला. मी जवळ गेलो, खिडकीतून डोकावलं. सीटवर कुणीतरी बसलेलं, चेहरा काळा, डोळे पांढरे आणि एक थंड आवाज, तू आलास. मी घाबरून मागे पडलो, पण गाडीच्या आरशात पाहिलं. मागच्या सीटवर तीच आकृती होती. मी धावतच बसपासून दूर गेलो, पण कुठेही वळलो तरी पुन्हा त्याच रस्त्यावर आलो. तेव्हा मला आठवलं, काही वर्षांपूर्वी इथेच एका दरीत बस कोसळली होती आणि त्याची आदर्श न्यूज मी टीव्हीमध्ये पाहिली होती. कुणीही वाचलं नव्हतं. त्यांचे आत्मे या रस्त्यावर भटकतात आणि जो कोणी हा रस्ता घेतो तो त्यांच्या लूपमध्ये अडकतो, जोवर त्यांना साथ मिळत नाही. आणि आज माझं दुर्दैव, ती साथ म्हणजे मीच. लगबगीने जाऊन मी पुन्हा गाडीत बसलो. रात्री कितीतरी फिरलो, आठवतही नाही. थकलो आणि गाडीतच बेशुद्ध पडलो. डोळे उघडले तेव्हा सकाळ झाली होती. रस्ता नेहमीसारखा, बस गायब आणि GPS पुन्हा चालू. मी सुटकेचा निश्वास टाकला, गाडी चालू केली आणि त्या रस्त्यातून बाहेर पडलो. थोड्याच वेळात समोर वर्दळ दिसू लागली. काही वेळाने मी मुंबईला पोहोचलो. गाडी पार्क केली. मागच्या सीटवरील पिशवीकडे नजर गेली. पिशवीत एक जुना, मातीने माखलेला बस तिकिटाचा तुकडा होता. दिनांक त्या अपघाताच्या दिवसचा. तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी त्यांच्या लूपमधून बाहेर पडलो नव्हतो, तर ते लूप माझ्यासोबत शहरात आलं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही बाई कथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच अनुभव आणि बाईकथा मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.